श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। तालुक्यातील 9 दिवसांच्या गणरायाला मोठ्या भक्तिभावानं निरोप देण्यात आला। गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत फटाक्यांच्या आतिषबाजीनं गणरायाचं विसर्जन करण्यात आलं। लाडक्या गणरायाला निरोप देताना अनेकांचे डोळे पाणावले होते। गेले 9 दिवस आरती, भजन, भक्तिमय गीतांच्या आवाजानं सर्वत्र भक्तिमय व चैतन्यदायी वातावरण निर्माण झालं होतं। सायंकाळपासून 9 दिवसांच्या बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकीस प्रारंभ झाला। विधिवत उत्तरपूजा करून मूर्ती विसर्जनासाठी बाहेर काढण्यात आली। विसर्जन स्थळी मोती तलाव येथे नगर परिषदेच्या वतीने खास आयोजन करण्यात आलं होतं। पोलिसांचा कडक बंदोबस्त होता। गणरायाला भक्तिभावानं निरोप देताना अनेकांचे डोळे पाणावले होते। गणेश भक्तांना कोणती उणी भासू नये यासाठी यंदा एक व्यवस्था केली होती।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.